शिवसेना उभाटा गटाचे माजी आमदार वैभव नाईक सध्या चांगलेच कचाट्यात सापडले। एकीकडे कणकवलीत मुंबईहून शिंदे सेनेसोबत युती करू नका असे स्पष्ट आदेश असतानाही घरात 4 तिकीट जिंकून यायला पाहिजेत म्हणून संदेश पारकर यांना पुन्हा एकदा बळीचा बकरा करण्यासाठी पुढे करून शहर विकास आघाडी केली गेली। तर दुसरीकडे जिल्ह्यात 4ही निवडणुकांमध्ये उभाटा गटाच्या पराभवाचं खापर कोणावर फोडणार याचं उत्तर मिळणार नसल्यानं वैभव नाईक चांगलेच चिंतेत अडकले असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय। एकूणच सगळीकडेच नकारात्मक परिस्थिती असताना पालकमंत्री नितेश राणे यांनी वैभव नाईक यांचे मौन का असं म्हणत शिंदे सेनेला पुढे करत आपला मार्ग मोकळा करणाऱ्या वैभव नाईक यांच्यावर हल्लाबोल केलाय। आणि एवढं सगळं घडत असताना आता मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या समोर एका तक्रारीवरून बिनशर्त माफीची वेळ वैभव नाईकांवर आली आहे। पण पालकमंत्री नितेश राणे यांच्या पत्रकार परिषदेनंतर विना पोचचे पत्र केवळ आम्हा पत्रकारांपर्यंत पोचवत आम्ही विरोधातच आहोत असा दाखवण्याचा माजी आमदार वैभव नाईक यांचा केविलवाना प्रयत्न उघडा पडलाय। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या रोकटोक बॉलिवूड मध्ये स्वागत करतो। सगळा प्रकार सविस्तरपणे सांगतो, पण त्या अगोदर एक समजून घ्या। एकीकडे निष्ठावंत उभाटा सैनिकांना ना मुंबई दरबारी काही स्थान आहे, ना जिल्ह्यात कोण नेतृत्व आहे, आणि म्हणूनच आज नेत्यांना सोयीस्कर भूमिका घेण्याची वेळ आली आहे। कणकवली प्रकरणावरून वैभव नाईक यांचा दुहेरी चेहरा समोर आल्यावर सारवासारव म्हणून निवडणूक आयोगाकडे केलेली पत्रकबाजी हिरो बनण्याची संधी न बनता आता माफीवर गेली आहे। वैभव नाईक यांनी राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं। निलेश राणे यांना गरजेपेक्षा अतिरिक्त स्वरूपात दिलेली एस्कॉर्ट पोलीस संरक्षण कमी करण्यात यावं अशी मागणी केली आहे। गरज नसतानाही निलेश राणेंना मोठ्या स्वरूपाचं पोलीस संरक्षण देण्यात आलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात निवडणूक आचारसंहिता सुरू असून निवडणुकीची धामधूम सुरू आहे। निलेश राणे हे वाय आणि एस्कॉर्ट दर्जाच्या पोलीस संरक्षणाचा वापर बेकायदेशीररित्या मतदारांवर दबाव निर्माण करण्यासाठी करतायत असं वैभव नाईकांनी सांगितलं। पोलीस संरक्षणातून क्रेज निर्माण करून मतदारांवर प्रभाव पाडतायत असा आरोपच नाईक यांनी केलाय। पण नेमकी गडबड इथंच झाली। उभाटा गटाच्या काही वरिष्ठ नेत्यांनी वैभव नाईक यांना या प्रकरणाचा जाब विचारत तक्रार मागे घेण्यास सांगितल्याची चर्चा आता कणकवलीत रंगू लागली। आणि आश्चर्य म्हणजे वैभव नाईक यांनी थातूर मातूर कारण देत आपली तक्रारही मागे घेतली आहे अशी माहिती आहे। एकीकडे सकाळी नितेश राणे उभाटा सेनेच्या कणकवली शिंदे सेनेसोबत मैत्री आणि मालवणात त्याच शिंदे सेनेसोबत वैर या दुटप्पी भूमिकेचा पर्दाफाश करतात। आणि त्यानंतर आमच्यात असं काही नसून आम्ही शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांच्या विरोधातच आहोत म्हणून त्यांना देण्यात आलेल्या सुरक्षा व्यवस्थेविरोधात कुठलाही जावक क्रमांक नसलेला, त्या अर्जावर कुठेही अर्ज दिला असल्याची सही शिक्क्याची पोच नसलेला, आणि बरं हे सगळं पालकमंत्री यांच्या पत्रकार परिषदे अगोदर आम्ही केलंय हे दाखवण्यासाठी 20 तारीख नमूद असलेला अर्ज माध्यमांपर्यंत पोहोचवतात अशी चर्चा नाकानाक्यावर आता दबक्या आवाजात सुरू झाली आहे। असायलाच येतंय राव या सगळ्या पुरकट राजकीय ड्रामाबाबत। अहो, जनता वेळीच वाटली राव तुम्हाला। या जनतेच्या घोळक्यात आमच्यासारखे सुद्धा काही डोकं चालवणारे पत्रकार असतात हे विसरलात तुम्ही। माजी आमदार वैभव नाईक यांचा हे सगळं दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न फसल्यात जमा झालाय। त्यामुळे दुसरीकडे संध्याकाळी वैभव नाईक यांनी माफी मागत तक्रार मागे घेतली अशी माहिती आहे। एकूणच या सगळ्या प्रकारावरून वैभव नाईक यांचे राजकारणातलं टायमिंग चुकलंय की आता वेळच साथ देत नाहीये अशी टिप्पणी जिल्ह्याच्या राजकारणात चर्चिली जाते। असो, वैभव नाईक यांच्या फसलेल्या राजकारणाला शुभेच्छाच। तुर्तास आजच्या बॉलिवूडमध्ये इथंच सोड. पुन्हा भेटू नवीन भागात। धन्यवाद।